खरं तर जो काल 28 तारीखला आमदार नितेश राणेंनी उमेदवारी अर्ज दाखल केला त्यावेळी जे लोक त्या ठिकाणी उपस्थित होते हा पैशाचा खेळ होता, पैशाचा तमाशा होता. आणि काल आज जी उपस्थिती होती, जो भव्य असा जनसागर होता, हा प्रेमाचा वर्षाव होता. आपली माणसं होती, हक्काची माणसं होती आणि एक सामान्यांची ताकद होती. आणि म्हणून कालच्या आणि आजच्या रॅलीतला फरक हा मी दाखवून दिलेला आहे. आणि ह्या सगळ्याचे साक्षीदार तुम्ही आहात. तुमच्या कॅमेऱ्याने टिपलेला आहे, जनतेच्या नजरेनं टिपलेला आहे आणि मोठ्या हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते हे या मतदारसंघातले या रॅलीमध्ये या अर्जामध्ये त्या ठिकाणी दाखल करत असताना उपस्थित होते. मी मागच्या ज्यावेळी पत्रकार परिषदेमध्ये आपणच विचारला होता की राणेंचे कार्यकर्ते सांगत होते 4 दिवसापूर्वी 1 लाखाने येतो म्हणून. नंतर त्यांनी सांगितलं होतं की ज्यावेळी मी पत्रकार परिषद घेतली तेव्हा 60,000ने आपण येतो असं सांगितलं होतं. आणि मी तेव्हा म्हटलं होतं की अजून 25 दिवसाचा कालावधी आहे, कदाचित 60,000नी नितेश राणे पराभूत होतील असं मी सांगितलं होतं. पण मी आज आपल्याला सांगतो की जवळजवळ 21,000पेक्षा अधिक मतांनी या मतदारसंघामधनं शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा विजयी उमेदवार हा त्या ठिकाणी विजयी होईल. आणि जनतेनं एक आणि महाविकास आघाडीनं शिवसेनेनं एक सक्षम पर्याय नितेश राणेच्या समोर सर्वसामान्य जनतेतला एक आवाज अशा पद्धतीचा एक उमेदवार त्या ठिकाणी संदेश पारकरांच्या रूपाने दिलेला आहे. खरं तर मी आदरणीय या पक्षाचे पक्षप्रमुख शिवसेनेचे उद्धवसाहेब ठाकरे यांचे मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. त्यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे शिवसेना आणि महाविकास आघाडीवर, हा विश्वास सार्थकी ठरवण्याचा प्रयत्न येणाऱ्या 23 तारीखला आम्ही नक्की करू. एवढंच काय, कणकोली, देवगड, वैभववाडी हा मतदारसंघ तर सोडाच, या जिल्ह्यातल्या तिन्ही मतदारसंघावर शिवसेना आणि महाविकास आघाडीचे आमदार मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी निवडून येतील. कारण लोक ही प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आहे, राणे घराणेशाहीच्या विरोधामध्ये आहे. आणि गेले अनेक वर्ष यांनीच त्या ठिकाणी सत्ता फक्त कुटुंबापुरती मर्यादित ठेवली. आज भारतीय जनता पार्टीच्या मूळ भाजपच्या कार्यकर्त्यांना तुम्ही भाजपबरोबर प्रामाणिक राहा असा सल्ला देत आहेत, पण आपलेच बंधू किंवा आपल्या घरातली माणसं मात्र शिंदे गटामध्ये पाठवत आहेत. ही त्यांची म्हणजे 2 प्रकारची नीती आहे. म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी, राणे कुटुंबियाच्या स्वार्थासाठी कोणी कुठे पक्षामध्ये गेलं तरी चालेल, पण नितेश राणेच्या या मतदारसंघामध्ये मूळ भाजपने मात्र प्रामाणिक भाजपबरोबर राहावं, त्यांनी कुठे दुसरीकडे जाऊ नये. मात्र आपला स्वतःचा भाव मात्र शिंदे गटात गेला तरी चालतो. हे सगळं जे काय आहे नौटंकी आहे आणि ही नौटंकी जिल्ह्यातल्या जनतेला कळून चुकलेली आहे. आणि म्हणून सर्वसामान्य जनतेचा उद्रेक आहे, संताप आहे या सगळ्या राणे घराणेशाहीविरुद्ध, प्रस्थापितांविरुद्ध. आणि तो कौल येणाऱ्या 23 तारीखला या जिल्ह्यातले मतदार, या जिल्ह्यातली जनता त्या ठिकाणी आमच्यावर प्रेम दाखवतील, आमच्यावर विश्वास देतील आणि त्याच पद्धतीने जनतेचा आशीर्वाद हा आमच्या मागे त्या निमित्तानं राहील. खरं तर 2014मध्ये नितेश राणेंना आमदार मीच केलेला आहे. म्हणजे ते जे काही मित्र म्हणत आहेत त्यावेळी त्यांना कुडाळमध्ये ते मतदारसंघामध्ये इच्छुक होते आणि त्यांच्याच कार्यकर्त्यांनी त्यांना तिथून पिटाळून लावलं. त्यावेळी या मतदारसंघामध्ये आपण उभे राहा, आपण त्या ठिकाणी तुम्हाला आमदार करू. आणि त्यावेळी मी त्यांना माझी जी काय शक्ती होती त्या देऊन त्या ठिकाणी त्यांना आमदार केलं. त्यांनी मैत्री जागली नाही, ते मैत्रीला जगलेले नाहीत. कारण ज्यावेळी मी नगरपालिकासुद्धा कणकवलीची ही सुद्धा मी त्यावेळी त्या नेतृत्वाच्या खाली त्या ठिकाणी आणून दिलेली होती, पण तिथंच मला दगाफटका करण्याचा प्रयत्न केला गेला. माझेच 3 नगरसेवक फोडून होणाऱ्या 2.5 वर्षामध्ये दुसरा नगरसेवक आपला बसवायचा, ही रणनीती किंवा अशा प्रकारचा कुटील डाव हा नितेश राणेंचा होता. आणि म्हणून त्या ठिकाणी मला त्याचं राजकारण समजून चुकलं. मित्र असला तर मैत्री जपली पाहिजे, ही मैत्री त्याच्याकडनं जपली गेलेली नाही. उलट त्याला आमदार केलं, हे राहिलं बाजूला. माझ्याच नगरपालिकेमध्ये मला त्या ठिकाणी बाजूला सारून माझ्याच लोकांना पैसे देऊन फोडून त्या ठिकाणी वेगळं चूल मांडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि अशा पद्धतीचं राजकारण हे नितेश राणेंच्या सातत्याने डोक्यामध्ये असतं. आणि म्हणून बघा, कोणीही सहकारी आज त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी नाहीत. सगळेच फक्त राणे कुटुंबीय आणि राणे समर्थक आणि राणे मी एक लक्षात घ्या, मी काँग्रेसमध्ये गेलो होतो. तुम्ही जरा मागे जा, मी राणेमध्ये गेलो नव्हतो, मी काँग्रेसमध्ये गेलो होतो. इथं त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्री या माझ्या प्रवेशाला पृथ्वीराज चव्हाण हे त्या ठिकाणी आले होते आणि त्यांच्या हस्ते मी काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला होता. मी राणे समर्थक कधीच नव्हतो, मी राणे भाजपमध्ये कधीच नव्हतो, मी काँग्रेसच्या विचारसरणीमध्ये सामील झालो होतो. नाही, खरं तर हे वास्तवच आहे. कारण 35 वर्ष, किती वर्ष ही घराणेशाही सहन करायची. लोकांमध्ये त्या ठिकाणी म्हणजे जो मोकळा श्वास जनतेने घेतला पाहिजे. खऱ्या अर्थानं या जिल्ह्यामध्ये लोकशाही प्रस्थापित झाली पाहिजे. जे काही भयाचं वातावरण आहे, दहशतीचं आहे, दबावाचं आहे, आमिष प्रलोभनाचा आणि दहशतीचा आहे, पैशाच्या वाटपाचा आहे, याच्यातनं कुठेतरी लोक बाहेर पडली पाहिजेत. कारण शेवटी एका कुटुंबाचा विकास होऊन सर्वसामान्य माणसाचा विकास होणार नाही. सर्वसामान्यांचा विकास झाला तर या जिल्ह्याचा विकास होईल, प्रत्येकाच्या घरात आर्थिक सक्षमता येईल. आज काय झालं आहे, फक्त राणे मोठे मोठे होत गेले,
त्यांना पदं मिळाली, त्यांना पैसा मिळाला. सर्वसामान्य माणूस मात्र आजही प्रत्येक गोष्टीपासून वंचित आहे. म्हणून माझ्या जिल्ह्याचा विकास झालेला नाही आणि म्हणून आम्हाला शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या वतीनं शाश्वत विकास करायचा आहे, ज्याच्यामध्ये तरुणाच्या हातामध्ये रोजगार मिळेल, महागाईवर त्या ठिकाणी नियंत्रण येईल, आरोग्याची चांगली व्यवस्था निर्माण केली जाईल, शिक्षणाची चांगली व्यवस्था निर्माण केली जाईल आणि सर्वसामान्य माणसाला निर्भयपणे या जिल्ह्यामध्ये लोकशाहीमध्ये त्या ठिकाणी जगता येईल. मुस्लिम असतील, हिंदू असतील, दलित असतील, हे सगळे गुण्यागोविंदानं या ठिकाणी राहतील. आज काय चाललंय, ओबीसी समाज त्याला आरक्षण दिलं नाही, मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं नाही, धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही. सगळे समाज या सगळ्या सरकारवर त्या ठिकाणी चिडलेले आहेत आणि म्हणून हा बदल त्या ठिकाणी होणार आहे. त्यांना वाटतं की त्या ठिकाणी फक्त आपणच त्या ठिकाणी सगळा विकास केला. ते सातत्यानं सांगतात. मी त्याला तर नारायण राणे म्हणण्यापेक्षा दरडोई म्हणणार आहे. कारण जेव्हा आले की जुनी 90ची कॅसेट घेतात आणि दरडोई उत्पन्न मी त्या ठिकाणी वाढवलं. काय संबंध राणेंचा दरडोई उत्पन्नाशी? लोक कष्ट करतायत, लोक मेहनत घेतात, आपल्या जीवनामध्ये प्रगती आपल्या कष्टातनं करतात, त्याचा राणेचा काय संबंध? पण राणे काय सांगतात, मी या 35,000 होते, त्या जिल्ह्यात गरिबी होती. माझा जिल्हा कधीच गरीब नव्हता. माझ्या जिल्ह्यातला प्रत्येक माणूस हा मनानं श्रीमंत आहे. एखाद्या गरिबीमध्ये कर्जामध्ये त्या ठिकाणी सण साजरे करेल, पाहुणचार करेल, अतिथी देवो भव असं वागेल, पण तो कधीच गरीब नव्हता मनानं. तुम्ही सांगता की हा जिल्हा गरीब होता, दारिद्र्यात होता, 35,000 रुपये कुठेतरी दरडोई उत्पन्न होतं. मी आता ते 2.5 लाखावर नोंदवलं. काय काय केलं तुम्ही जनतेसाठी? उगाच काही आपला स्पीकर मिळाला, माईक मिळाला म्हणून भाषण करायचं. आज प्रत्येक वर्ग हा त्या ठिकाणी असमाधानी आहे. कोणाचाही विकास तुम्ही करू शकला नाही. मुठभर लोक, गावागावातली जी मुठभर लोक आहेत त्यांना तुम्ही कॉन्ट्रॅक्टर बनवलेत. ज्यांना प्रतिष्ठा नव्हती त्यांना राजकीय प्रतिष्ठा दिली आणि तेच गुंड आता गावामध्ये फिरतायत आणि मतावर त्या ठिकाणी दबाव घालतात. उद्या जर समजा मत नाही पडलं तर राणे तुम्हाला बघून घेतील, ही सांगून लोकांची मतं घेण्याचा प्रयत्न, ही केविलवाणा आणि दयनीय परिस्थिती या राणेंवर आलेली आहे. पण आता दहशतवाद संपलेला आहे. म्हणजे त्याच्यासाठी पर्याय आम्ही उभे केले. आम्ही शिवसेना म्हणून, महाविकास आघाडी म्हणून एक संघपणे आम्ही लढतोय. आता सतीश सावंत माझ्यावर आहेत, सुशांत आहे, त्याचबरोबर जीजी उपरकर, राजन तेली, आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर काँग्रेस आहे. आम्ही सगळे एकत्रितपणे एकसंघपणे यांची जागा जनतेच्या मताच्या माध्यमातून, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीच्या माध्यमातून मतदानाचा जो पवित्र हक्क दिलेला आहे, हा हक्क योग्य रीतीनं या इथली जिल्ह्यातली जनता बजावेल आणि राणेंच्या घराणेशाहीच्या विरुद्ध, प्रस्थापितांच्या विरुद्ध त्यांना त्यांची जागा दाखवेल. त्याने मी कोण आहे किंवा काय आहे त्याचा तो नारायण राणेंचा 1% देणारा कॉन्ट्रॅक्टर आहे आणि नितेश राणेचे पैसे घेऊन उभा राहिलेला आहे. आम्ही काय नितेश राणेच्या पैशावरती इथे नाही आहोत. त्यामुळे नितेश राणे सोबतचे फोटो, निलेश राणेच्या सोबतचे फोटो येणाऱ्या 2 दिवसात आम्ही प्रेसला उघड करू आणि असल्या खानबीनच्या धमकीला आम्ही घाबरत नाही आहे. नितेश राणेची जी चमचेगिरी त्याला करायची ती करू नये. मतदार ह्या ठिकाणी योग्य धडा शिकवतील आणि मुस्लिम समाजाबद्दल जे काय वक्तव्य केलं आहे, पैगंबरांबद्दल जे वक्तव्य नितेश राणेंनी केलेलं आहे, असे 10 खान जरी उभे केले तरी त्या ठिकाणी नितेश राणेचा पराभव अटळ आहे. राणे ज्यावेळी 90ला येत होते ना, त्यावेळी त्यांना कणकवलीत घर नव्हतं. ते रेस्ट हाऊसला राहत होते, जेवायला माझ्याकडे येत होते. ते जेवलेल्या ताटात शी करायची सवय असेल राणेंना, कारण राणेने आतापर्यंत या सांगवान कणकवलीतल्या लोकांना माहिती आहे माझं घर किती सालापासून आहे. राणे 90मध्ये आले, पण माझं कुटुंब पूर्वीपासून आहे. माझ्या कुटुंबाची जी ह्या कणकवलीमध्ये 16 पैसे जमीन जी कणकवलीची आहे त्यातली 4 पैसे आमच्या कुटुंबाची होती. राणेंना मी खऱ्या अर्थाने इथे घर बांधायला जमीन 20 गुंठे माझ्याकडची दिली होती. ती नंतर राणेंनी मला परत दुसऱ्याच्या नावावर असलेली परत करायला करून दिली. हे राणेंनी विसरू नये. म्हणून एकच सांगतो की राणे डरडोई उत्पन्न